नितीन गडकरींनी आपल्याला विरोधकांनी पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती असा दावा केला. याच्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गडकरींना कोणी पीएम पदासाठी तडजोड करा असं सांगितलं असेल असं वाटत नाही असं संजय राऊत म्हणाले. विरोधी पक्षांना मूल्यांसाठी ऑफर दिली असेल तर चूक नाही असंही राऊतांनी म्हटलेलं आहे. नितीन गडकरी हे सर्वमान्य नेते आहेत असंही राऊत म्हणाले. गडकरी देशातील चुकीच्या गोष्टींबाबत सातत्यानं बोलत असतात असंही राऊतांनी म्हटलेलं आहे. दरम्यान नागपुरातील एका कार्यक्रमात नितीन गडकरींनी आपल्या विरोधी पक्षातील एका नेत्यानं पंतप्रधानपदासाठी आपल्याला पाठिंब्याची ऑफर दिल्याचं म्हटलं होतं त्यावर संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर नितीन गडकरींनी नेमकं काय म्हटलेलं होतं ते पाहूयात आणि त्याचबरोबर त्यावर संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही बघूयात. इफ यू आर गोइंग टू बिकम अ प्राईम मिनिस्टर वी विल सपोर्ट यू. म्हणलं वाय यू शुड सपोर्ट मी अँड वाय आय शुड टेक युअर सपोर्ट. टू बिकम अ प्राईम मिनिस्टर इज नॉट एम इन माय लाईफ. आय एम लॉयल टू माय कन्व्हिक्शन अँड माय ऑर्गनायझेशन. आय एम नॉट गोइंग टू कॉम्प्रोमाइज फॉर एनी पोस्ट बिकॉज माय कन्व्हिक्शन ये मेरे लिए सर्वोपरि है. कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्व्हिक्शन है यही हमारी भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है. या देशातल्या मूल्यांशी तडजोड करताय. लोकशाही असेल, स्वातंत्र्य असेल, न्यायपालिका असेल, तो एक राष्ट्रीय अपराध आहे असं मी मानते. आणि नितीन गडकरी या सगळ्याच्या विरुद्ध सातत्यानं बोलत राहिले, आवाज उठवत राहिले, आपल्या भूमिका मांडत राहिले. म्हणून जर त्यांना कोणी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यानं ज्या नेत्याला ते फार मानतात त्यांनी जर हा त्यांना काही सल्ला दिला असेल तर त्याच्यामध्ये फार पीडा होण्याचं कारण नाही कोणाला. गडकरींचं स्टेटमेंट हे भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी त्याला एक मान सन्मान आहे. ते खोटं बोलत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. जे बोलायचं सडेतोड बोलायची त्याची भूमिका असते आणि विरोधी पक्षांनी त्या काळामध्ये असा प्रयोग निश्चित केला असावा. कारण की सत्ता येणार नाही. जर गडकरी आले तर एक सहानुभूतीच्या मुळे कदाचित आपली सत्ता येईल हा त्यांचा कयास असावा. परंतु गडकरीने त्याला कुठेही पाठबळ किंवा त्याला सपोर्ट केला नाही. गडकरीने पुन्हा सांगितलं की मी ज्या संस्कृतीत वाढले, ज्या पक्षात वाढले, त्या ध्येयधोरणाबरोबरच मी राहील. मला काही मिळो अथवा न मिळो. भारतीय जनता पक्षाच्या दळणघडणामध्ये एक वेगळ्या मानाचं स्थान आहे. पक्षाची निष्ठा काय असते हे आदरणीय नितीन गडकरीजींनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. माझ्या पक्षाचा प्रधानमंत्री असणं हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे, हेच माझ्यासाठी परम आहे. म्हणून राष्ट्रप्रथम हे जे भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक निष्ठावान कार्यकर्त्यांचं ब्रीद वाक्य आहे तेच आदरणीय नितीन गडकरी जी आपल्या कृतीतून वारंवार दाखवत आलेले आहेत. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.